आपण इंग्रजीचा एक नवीन चॅप्टर नवीन भाग आपण समजून घेऊयात. व्हॉइस, व्हॉट इज मीन बाय व्हॉइस? व्हॉइस इज अ नॉइज असं काही म्हणू नका. व्हॉइस म्हणजे आवाज असं म्हणू नका. तर इंग्रजीमध्ये व्हॉइस म्हणजे काय? प्रयोग. इंग्रजीमध्ये व्हॉइस म्हणजे प्रयोग. आणि आपलं साधं इंग्रजीतला अजून व्हॉइस ही व्हॉइस म्हणजे काय? व्हॉइस म्हणजे काय? आवाज. हे लक्षात घ्या. शब्द पहा, एकाच वेळी तुम्हाला दोन शब्द सांगितले. तिथं ग्रामरच्या भाषेत व्हॉइस म्हणजे प्रयोग, आणि इंग्रजी जर घेतला आपण शब्द सांगायला व्हॉइस ही व्हॉइस म्हणजे आवाज, असे दोन शब्द या ठिकाणी झालेले आहेत. ठीक आहे. या ठिकाणी आपण व्हॉइस शिकणार आहोत. व्हॉइस शिकणं हे आपल्या इंग्रजीच्या दृष्टिकोनातून महत्वाचा घटक आहे. चेंज द व्हॉइस असं तुम्ही ज्या वेळेला मोठे होसाल किंवा आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये व्हॉइस नावाचा एक प्रकार आहे तो येत असतो. एका एका मार्काला असतो सिक्स मार्क असतो त्या फिक्स मार्क असतो. एक मार्क फिक्स असतो त्या चेंज द व्हॉइस. मग या ठिकाणी आपला व्हॉट इज मीन बाय व्हॉइस, तर मग व्हॉइसची काय व्याख्या आहे ती व्याख्या आपल्या अगोदर समजून घेणं गरजेचं आहे. व्हॉइस, व्हॉइस म्हणजे काय? कर्तेची किंवा कर्माची क्रियापदाशी जी जुळवणी असते. करता, जो क्रिया करणारा आहे तो करता. हा काय या ठिकाणी? कर्तेची किंवा कर्माची क्रियापदाशी, क्रियापदाशी जी जुळवणी असते. आता मी या ठिकाणी शिकवतोय माझा आणि फळ्याचा काय संबंध यायला लागलेला आहे. जुळवणी मी करताय, आय एम अ वर्कर हियर, बरोबर आहे. म्हणजे माझी या ठिकाणी काय जुळवणी, या फळ्याशी काय अटॅचमेंट आहे? जी जुळवणी असते तिला व्हॉइस किंवा प्रयोग असं म्हणायचं. काय म्हटलं तिकडे? कधीही ग्रामर शिकत असताना कधी पहिलं डेफिनिशन म्हणजे व्याख्या ही लगेच पहिली व्याख्याचं वारंवार व्याख्या वारंवार वारंवार 10 वेळेस वाचायची. पूर्ण ती व्याख्या आपल्या काय करायची, डोक्यात फिट करून टाकायची. काय कडे व्याख्या काय सांगितली? कर्त्याची किंवा कर्माची क्रियापदाशी असलेली जुळवली म्हणजे व्हॉइस. काय सांगितलं? कर्त्याची किंवा कर्माची क्रियापदाशी जी जुळवणी असते तिला व्हॉइस असं म्हणायचं. काय? कर्त्याची किंवा कर्माची, कर्ता आणि कर्म, कर्ता आणि कर्म, कर्ता क्रिया करणारा, कर्म ज्याच्यावर आपण काही काम करत असतो. काय सांगले या ठिकाणी? कर्त्याची किंवा कर्माची क्रियापदाशी जी जुळवली काय अटॅचमेंट आहे, काय संबंध आहे, त्या संबंधाला या ठिकाणी प्रयोग असणार. कर्त्याची किंवा कर्माची, ठीक आहे. खडूची आणि या ठिकाणी फळ्याचं एकमेकाशी काय अटॅचमेंट आहे, त्याची काय जुळवणी, यांचा काय सहसंबंध आहे, याला म्हणायचंय व्हॉइस. आपण जी ही क्रिया करतो त्या क्रिया करण्याशी आपला काय संबंध आहे, म्हणजे आपण करता आहे एखादं काम आहे. शेतकरी शेतात काम करतो, मग शेतकरी शेतात काम करतोय शेतकऱ्याचा म्हणजे त्या कर्त्याचा आणि त्या शेताचा एकमेकाशी जी जुळवणी आहे त्यांचा परस्परांशी जो असलेला जो काही जे जुळवणी असते तिला प्रयोग असं म्हटलेलं जातं. म्हणतात प्रयोग असं म्हणतात. मग या ठिकाणी पुन्हा अजून काय सांगितलंय? कर्ता, कर्म आणि क्रियापद यांचा परस्पर सहसंबंध, यांचा परस्पर संबंध म्हणजेच प्रयोग. दुसरे त्याने डेफिनेशन या ठिकाणी आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. कर्ता जो क्रिया करतोय, जो क्रिया करतोय तो करता ना. कर्म ज्या गोष्टीवर आपण काम करतो ते कर्म, आणि क्रियापद आपण जे काही झालंय केलंय गेले माहिती त्याचा परस्पराशी काय व्याकरणाच्या दृष्टिकोनातून काय संबंध आहे, या संबंधाला या ठिकाणी काय म्हटलेले? व्हॉइस किंवा प्रयोग असं म्हटलेलं आहे. मग या ठिकाणी इंग्रजीमध्ये प्रयोगाचे जे काही प्रकार आहेत ते प्रयोगाचे प्रकार किती सांगितलेले? दोन. देयर आर टू टाइप ऑफ व्हॉइस इन इंग्लिश. त्याला मराठीतही म्हटलं जातं की बाबा प्रयोगाचे दोन प्रकार, कर्तरी आणि कर्म. दोन प्रकार काय आहे? पहिला प्रकार आहे ऍक्टिव्ह व्हॉइस, त्यालाच मराठीमध्ये काय म्हणायचं? कर्तरी. सगळे पहिलं समजून घेत चालायचं. कधी अगोदर खूप मोठे नियम आहेत, एकानंतर एकानंतर आपण पहिले नियम घेऊ, नियम पूर्ण समजून घेऊ आपण.
अगोदर नियम समजून घेऊ, नियम समजून घेतल्यानंतर मग अनेक प्रकारचे, मग वर्तमान काळात असेल, भूतकाळातील असेल, भविष्यकाळातील असेल, वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला ऍक्टिव्ह व्हायचे, पॅसिव्ह व्हायच करा किंवा पॅसिव्ह व्हायचे ऍक्टिव्ह व्हायच करा असे वाक्य येतील. ठीक आहे, अनेक नियम आहेत, ते सगळे नियम एकानंतर एक घ्यायचे. परंतु जेही नियम आपण जो सुरुवातीलाच घेतो ना, ते नियम एक्झॅक्ट समजून घ्यायचा. काय चाललंय वेळ सर काय सांगताय, ते नियम समजून घ्यायचा. मग मग या ठिकाणी व्हाईस म्हणजे कर्ताचा किंवा कर्माचा क्रियापदाशी जो काही संबंध आहे त्याला आपण म्हणायचंय व्हाईस, किंवा त्यालाच काय म्हणायचंय प्रयोग. ठीक आहे, मग या प्रयोगाचे प्रकार दोन आहे, ऍक्टिव्ह व्हाईस आणि म्हणजेच कर्तरी प्रयोग आणि कर्मप्रयोग. ठीक आहे, मग या ठिकाणी ऍक्टिव्ह व्हाईस तसं जर म्हटलं, ऍक्टिव्ह जर म्हटलं, तो फार ऍक्टिव्ह मुलगा आहे बरं का, तो फार ऍक्टिव्ह आहे म्हणजे कोणतीही गोष्ट करण्यास जो चंचल आहे ताबडतोब, म्हणजे आता या ठिकाणी ठीक आहे तो भाग वेगळा. मग ह्या ऍक्टिव्ह व्हाईस म्हणजे कर्तरी प्रयोग. मग या प्रयोगात क्रिया जी ती कर्त्याप्रमाणे होत असते. ऍक्टिव्ह व्हाईस ओळखा, पॅसिव्ह व्हाईस ओळखा असं येईल. मग ऍक्टिव्ह व्हाईस आहे का पॅसिव्ह व्हाईस आहे हे ओळखण्यासाठी ज्यावेळेला वाक्य येईल पुढे, ते वाक्य आल्यानंतर ते ऍक्टिव्ह व्हाईस आहे हे ओळखायचं जर असेल तर त्यासाठी या ठिकाणी काय सांगितलंय, या प्रयोगामध्ये क्रिया कशाप्रमाणे चालते, कर्त्याप्रमाणे चालते, कर्त्याप्रमाणे चालणार लक्षात ठेवायचं. कर्ता म्हणजे जो काम करतो तो, जो क्रिया करतो तो. ठीक आहे, कर्त्याप्रमाणे. मग कर्ता एक आहे, अनेक आहे, स्त्रीलिंगी आहे का पुल्लिंगी आहे का नपुसकलिंगी आहे, मग त्यानुसार ते बाकीचे सर्व जे असतात ते पुढचे संबंध हे बदलत जाणार आहे, ते पुढचे नियम आपण बघणार आहोत. तर म्हणजे या ठिकाणी एक लक्षात ठेवायचं की ऍक्टिव्ह व्हॉइस मध्ये जे आहे जी काही क्रिया जी काही आहे ती क्रिया कशाप्रमाणे बदलणार, कर्त्याप्रमाणे बदलणार, हा नियम या ठिकाणी लक्षात ठेवायचं. ऍक्टिव्ह व्हॉइस मध्ये जी काही क्रिया होईल ती कर्त्याप्रमाणे होईल. म्हणजे या ठिकाणी हु इज द इम्पॉर्टन्स इन दिस सेंटेन्स, कर्ता. कर्ता याच्यामध्ये जो असतो तो प्रमुख असतो. ऍक्टिव्ह व्हॉइस म्हणजे कर्ता प्रमुख असतो. वारंवार मी रिपीट करतो प्रत्येक शब्द, ऍक्टिव्ह व्हॉइस म्हणजे कर्ता प्रमुख असतो. कारण ज्या वेळेला आपण पूर्ण अनेक वाक्य घेणार आहोत त्यावेळेस ऍक्टिव्ह व्हॉइस म्हणजे हु इज द इम्पॉर्टंट पर्सन, तो कर्ता. ठीक आहे, जो सब्जेक्ट आहे तो फार त्या ठिकाणी फार महत्वाचा असतो. मग ह्या ठिकाणी कर्ता हा प्रमुख असतो. त्यानंतर दुसरा प्रकार जो आहे, दुसरा प्रकार काय आहे, पॅसिव्ह व्हॉइस. पॅसिव्ह व्हॉइसला मराठी मध्ये काय म्हणायचं. आता या ठिकाणी आपण बघितलं की या ठिकाणी जी काही क्रिया जी आहे ती कशाप्रमाणे आहे, या ठिकाणी कशाप्रमाणे राहील, तर पॅसिव्ह व्हॉइस मध्ये म्हणजेच कर्मनी प्रयोग. कर्म म्हणजे काम, कामानुसार येणारी वाक्य बदलत जाणार. म्हणजे या प्रयोगामध्ये क्रिया ही कर्माप्रमाणे चालेल. कर्म कशा प्रकारचा, चांगलं आहे, वाईट आहे, मोठं आहे, लहान आहे, कशा स्वरूपाचं काम आहे त्यावरून. जसं तुम्हाला जर म्हटलं ए चाळे हिवाळ्यामध्ये थंड थंड बरं युक्त पाण्याने आंघोळ कर, तर आंघोळ करणे काम झालं तुमचं. परंतु हिवाळ्यामध्ये मस्त बर्फ वितळून काढायचं, त्या पाण्याने आंघोळ करायचं, कर्म कसं होईल, फास्ट होईल, हळू होईल का होणारच नाही. माझ्यासारखा तुम्ही आंघोळच करणार नाही, कारण मला भरून भरून जायचं हिवाळ्यामध्ये थंड पाण्याने बर्फाच्या पाण्यावर भरून. म्हणजे कर्माप्रमाणे क्रिया बदलते या ठिकाणी, करायची का नाही करायची. हे वाक्य ज्या डेफिनेशन सांगितलं जाते ना त्यावेळेस तुम्ही लक्षात ठेवा. समजा आता जर उन्हाळा कडक उन्हाळ्यात एक साडे 100 डिग्री आवश्यक सेल्सिअस पाणी तपून काढ पूर्ण, मला गरम पाणी ठेवर आंघोळीला, उन्हाळ्यात कसं काय चाललं, बरोबर आहे का. म्हणजे उन्हाळ्यामध्ये गरम पाणी आंघोळ करणे ते कर्म काही व्यवस्थित होणार नाही. हा मस्त पैकी नदी जाऊन आंघोळ करणे, थंड पाणी आंघोळ करणं, ते कर्म जे आहे ते व्यवस्थित क्रिया जी व्यवस्थित होईल. म्हणून या ठिकाणी कर्मणी प्रयोगामध्ये जे आहे ती क्रिया कशाप्रमाणे घडणार, कर्माप्रमाणे होणार. म्हणजे या ठिकाणी, या ठिकाणी कर्मणी प्रयोगामध्ये प्रमुख कोण असतो, कर्म. कर्म कसं आहे त्या कर्माशी संबंधित जे आहे त्या ठिकाणी जे कर्ते असतील ते त्या ठिकाणी क्रिया करत असत. एक एक नियम लक्षात ठेवत चाल. मग या ठिकाणी ऍक्टिव्ह व्हाईसचे पॅसिव्ह व्हाईस करताना किंवा
कर्तरी प्रयोगाचे कर्मणी प्रयोग करत असताना अजून काही या ठिकाणी भरपूर नियम आहेत. एकानंतर एक आपण नियम समजून घेणार आहोत. मग कर्तरी प्रयोगातील कर्माचा कर्ता करावा, हा एक नियम झाला. कर्तरी प्रयोगातील कर्माचा कर्ता करावा, कर्माचा कर्ता करावा हे लक्षात ठेवा. त्यानंतर कर्त्याचे कर्म करावे, कर्त्याचे कर्म करावे, कर्त्याचे कर्म करावे. वाक्य आपण बघू, ते वाक्य असं उलट पलट होतं इंग्रजी वाक्य आल्यानंतर. त्यानंतर क्रियापदाचे तिसरे रूप वापरावे, क्रियापदाचे तिसरे रूप वापरावे. त्यानंतर कर्तरी प्रयोगातील कर्त्याचे कर्म केल्यानंतर त्या नवीन कर्मापूर्वी बाय हे शब्दांगी अव्यय हे जोडायचे असते. बाह्य शब्द अव्यय जोडायचे आणि त्यानुसार मग पुढची क्रिया आपल्याला करायची असते. त्यासाठी आपण एक दोन उदाहरण जे आहे या ठिकाणी आपण समजून घेऊया. आपल्याला दोन उदाहरण या ठिकाणी आपण समजून घेऊया. बघा, ऍक्टिव्ह व्हायचे पॅसिव्ह व्हायचे करत असताना लक्ष द्यायचं गणित. या ठिकाणी फक्त दोन उदाहरण दिले, एक दोनच नियम या ठिकाणी काही दिलेले आहेत तुम्हाला. भरपूर नियम आहेत, भरपूर नियम. आता ऍक्टिव्ह व्हाईस ते पॅसिव्ह व्हाईस करण्यासाठी अनेक नियम आहेत. ते नियम आपलं भरपूर जमाजामध्ये समजून घ्यायचे भरपूर आहे. ते बघा तुम्हाला काळ. या ठिकाणी दोन उदाहरण साधे दिले, ते आजच्या दिवशी वेळ बघा, दोनच उदाहरण समजून घ्या. या ठिकाणी बघा, एक ऍक्टिव्ह व्हाईसच्या ठिकाणी सचिन प्लेज क्रिकेट, म्हणजे सचिन काय करतो क्रिकेट खेळतो. या ठिकाणी काय आहे की वाक्याला अगोदर आपण लक्षपूर्वक वाचून घ्यायचं, समजून घ्यायचं. ठीक आहे, आपल्याला जे वाक्य दिलेलं जे काही वाक्य असते ते वाक्य क्रियापदावरून ठरत असते. वाक्य हे क्रियापदावरून ठरत असते, वाक्य हे क्रियापदावरून ठरत असते की वाक्य हे कोणत्या काळातलं आहे. मग क्रियापद म्हणजे काय, ज्याचा भूतकाळ होतो किंवा ज्याचे तीन रूप होतात. ठीक आहे, ज्याचे तीन रूप होतात किंवा ज्याचा भूतकाळ होतो. मग या पहिल्या वाक्यातला अगोदर आपण काळ ओळखून घेऊयात की मग काळ कोणत्या काळातील वाक्य आहे, यातलं क्रियापद कोणतं आहे नेमकं. या वाक्यात क्रियापद कोणतं आहे नेमकं, काय आहे प्ले, हे यातलं क्रियापद आहे. यस लागलेलं आहे, यस लागलेलं आहे. मग वर्तमान काळातलं आहे का भूतकाळातलं आहे का भविष्य काळातलं आहे प्ले, कोणत्या काळातलं आहे वर्तमान. कारण भूतकाळातलं असतं तर काय झालं असतं इडी लागलं असत, आणि भविष्य काळातलं असत तर आय एम प्लेइंग झालं असत. बरोबर आहे. पहिले कोणत्या काळातील वाक्य अगोदर ओळखून घ्यायला शिकत चालत जा, आणि एखादं दिलेलं वाक्य हे कोणत्या काळातील आहे ओळखायचं असेल तर क्रियापदावरून आपलं ओळखता येतं. त्यानंतर मग या ठिकाणी महत्वाचं काय असतं, ज्यावेळेस ऍक्टिव्ह व्हायची पेशी व्हायस करत असताना जे काही क्रियापद असतं, क्रियापद जे दिलेलं असतं, त्या क्रियापदानंतरचा जो येणारा जो काही शब्द असेल तो शब्द प्रथम घ्यायचा असतो. तो शब्द काय घ्यायचा असतो, प्रथम घ्यायचा असतो. या ठिकाणी प्लेज हे आपलं वर्तमान काळातलं करून गेलं, म्हणजे वर्तमान काळातील वाक्य. त्याच्यानंतर पुढचा जो काही शब्द आहे तो आहे क्रिकेट. क्रिकेट बघा या ठिकाणी काय घेतला आपण क्रिकेट घेतला. नियम काय सांगितलं तुम्ही, किंवा क्रियापदानंतर जो शब्द असेल, जो शब्द असेल तो पहिला घ्यायचा. या ठिकाणी घेतला आपण क्रिकेट. आता या ठिकाणी क्रिकेटच्या नंतर जो शब्द आहे त्याच्यानंतर जो काही भाग असतो, या ठिकाणी आलेले काही भाग असेल, या ठिकाणी एक थोडंफारच वाक्य आले क्रिकेटच आले. ठीक आहे, वाक्यातलं भाग येते क्रिकेटच आलं. याच्यानंतर क्रिकेट घेतल्यानंतर ते वाक्य कोणत्या काळातलं आहे ते मला सांगितलं असतं. कोणत्या काळातलं वाक्य सांगितलं तुम्ही, वर्तमान काळामध्ये क्रिया ही चालू आहे, करत आहे, पाहत आहे, जेवत आहे वगैरे. मग वर्तमान काळातील टू बीची जी काही रूपे आहेत, एम इज आर हे आहे. भूतकाळाची जी आहे ते भविष्य काळाची जी आहे ती शाल बी. मग हे वाक्य वर्तमान काळातलं आहे म्हणून या ठिकाणी ईज घेतलंय. ईज का घेतलंय, कारण या ठिकाणी एकच आहे. आर घेतला असत आणि ठीक आहे. मग या ठिकाणी आपण काय घेतलं, या ठिकाणी आपण पहिले काय करायचं, अगोदर आपण हे वाक्य कोणत्या काळातील आहे ते ओळखण्यासाठी आपण जे काही क्रियापद आहे ते क्रियापद बघायचंय. ते क्रियापदानुसार आपला काळ ठरवून घ्यायचा आहे. काळ ठरल्यानंतर क्रियापदानंतर जो शब्द असतो तो शब्द आपण प्रथम या ठिकाणी घेऊन टाकायचा. साधं लॉजिक नियम आपण लक्षात ठेवायचे. भरपूर नियम आहे ती तुम्हाला मी उद्याच्या
तसं म्हणजे डबल सांगेल मग क्रियापदानंतर क्रिकेट त्याच्यानंतर लगेच काय घेऊन घ्यायचं ते बाकी ज्या काळातील असेल त्याची जी काही त्या काळानुसार जे काही रूप आहे टूबीची रूप आहे ती रूप या ठिकाणी वापरायची टूबीची रूप आणि टू यावची रूप असते या ठिकाणी टूबीची रूप एम जात वाजवी चालवी वेळी त्यासारखे मग या ठिकाणी वर्तमान काळातल्या आपण घेत आपण इज मग तर क्रिकेट इज आपण नियम घेतला थोड्यावरपूर्वी थोड्यावरपूर्वीच एक नियम घेतला ते क्रियापदाचं काय करायचंय तिसरं रूप याचं काय झालं प्लेड काय झालं प्लेड प्ले प्लेड प्लेड हा प्लेड त्यानंतर काय लावायचं होतं उभ्या लावायचं होतं बाय सचिन तसं या ठिकाणी तुम्ही हिम म्हटलं होतं कारण हिचं झालं होतं हिम होत आहे तसं या ठिकाणी कोण जो राहिलेला तो काही बाय जो बाय हिम सचिन बाय हिम असं या ठिकाणी कारण त्याच्याशी तो कनेक्टेड आहे तो त्याच्याशी कनेक्टेड आहे क्रिकेट जो काही जो खेळतोय तो क्रिकेट खेळण्याशी कोण संबंधित आहे सचिन आहे सचिन तेंडुलकरला ओळखता ना क्रिकेटर अरे विश्वविख्यात आहे बाप्पा आपला हा ग्रामीण भागाचा आपला हा ग्रामीण भागाचा प्रमुख सचिन तेंडुलकर माहिती हे काय आमच्या मुलांना माहिती कस मुलीला कस काय माहिती म्हणजे जे क्रिकेट खेळत असेल त्यांनाच माहिती असावं असं काय म्हणजे जे चित्रपटात काम करतात त्यांनी चित्रपट पाहावा असं म्हणजे ज्यांनी स्वयंपाक करायचा त्यांनीच खावा बाकीच्यांनी ओके या ठिकाणी दुसरं एक उदाहरण या ठिकाणी आपण बघूया ही राईट्स मग तुम्हाला मी सांगितलं की क्रियापद यातलं कोणतं आहे क्रियापद पण क्रियापदानंतरचे जे काही शब्द असतील ते घ्यायचंय राईट असेल सुरुवातील अ लेटर घेऊन टाकले आपण लेटर या क्रियापदानंतर जो भाग आहे तो पहिले घेऊन टाकायचा या ठिकाणी ऍक्टिव्ह व्हायचे पॅसिव्ह व्हाय करत असताना अ लेटर आता हे राईट्स आलं हे कोणत्या काळातलं आहे वर्तमान काळामध्ये तुकीची रूप जी आहे ती काय आहे पहिलं इज आहे वाज आहे वेअर आहे एम इज आर तर मग या ठिकाणी वाज घेतलं नाही कारण या ठिकाणी काय वर्तमान काळातील म्हणून वर्तमान काळात जे काही रूप आहे ते आहे इज जास्तीचे असले तर आर ठीक आहे मग अ लेटर आपण घेतलं लेटर इज मग याचं तिसरं रूप घ्यायचं याच क्रियापदाचं तिसरं रिटर्न त्यानंतर त्याला लावायचं आपलं सद्योगी काय बाय हिच काय झालं बाय बाय ऍक्टिव्ह व्हायचं पॅसिव्ह व्हायचं करत असताना ते थोडे एक दोन नियम आहेत एवढे एक दोन नियम सर आपण दोन वाक्य बघितलेले आहेत यानुसार अनेक उदाहरणं आपल्याला सोडवायची आहेत ते उद्या आपण सर्वजण बघणार आहोत लक्षात तुम्ही हे जे नियम आहे तुम्ही समजून घ्या आणि घाई करू नका ठीक आहे पाठ करा तर सर्वांनी नाही जायचं कुठं नाही कुठं चाललं चला तर या ठिकाणी कोण बसलंय बरं हा बरं बसले भेटा ओके चालेल तर उद्या येताना सर्वांनी काय करायचंय गणित सर्वांनी खेळून आणायचं आहे आणि हे जे एक दोन नियम आहे ऍक्टिव्ह व्हायचे आणि पॅसिव्ह व्हायचे हे नियम पाठच करायचे ओके चालेल मग थांबायचं